तर हे बघा इतके आता हे खुबे गावले, थोडे मोठे असत हे आणि बाकीचे असत ते लहान लहान असत. तर ह्याच्यातली माष्टा जे असतात ना, लहान जरी असले तरी आताशी माष्टा भरीव असतात. तर हे मासे गावले ते तुमका मासे दाखवतं. हे बघा, तर बघा कसे ताजे फडफडीत असे मासे असत. ह्यो असा मळवो, ह्यो असा खवळो, शंगटी असे हे मासे असत. तर बघा तो एक माका मोठो गावलो. अशा प्रकारे माका 3 खुबे गावले. हे बघा मस्तपैकी खुबे असत. तर या खुब्यांचा ना मटण मस्त लागता. तर कोथिंबीर टाकतोय. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येतात. नमस्कार मंडळी, मी आज इलय नदीवर. तर ही बघा ही असा नदी, ही आता नदी खयली आहे ती सांगतो. ही बालपणीची माझ्या नदी आहे. ह्यो पिंगोळी गाव असा आणि या पिंगोळी गावातली नदी असा. तर माका ना खुब्यांची आठवण येली. लहानपणी आम्ही खुबे खाव, तर आता ते माका मिळणच नाही वेतुऱ्यात खुबे. तर माका खुब्यांची आठवण येली म्हणून मी मुद्दाम आता या नदीत खुबे काढू केले. तर नदी बघा कशी असा ती, आणि थोडा असा या नदीत मासे गावतात, खुबे गावतात. तर व्हायल्या माणसांका सांगतात ह्या खयचा ठिकाण आता तुम्ही माका कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ बघता असाल तर बाहेरच्यांका काय कळतं ना. तर ह्या नदीवरचे आमचे लहानपणीच्या आठवणी असत. आम्ही कपडे बिपडे धुवूक येऊ, गाई गोरवा घेऊन येऊ. तर ह्या नदीत आम्ही ना मस्तपैकी मजा करू. तर चला तर आता खुबे काढूया. खुबे काढले का तुमका मी दाखवते. तर खुबे काढायची एक कला असता. हे बघा माका 2 खुबे गावले, बरे मोठे खुबे असत. हे बघा असे, हे तुमका करताना मी दाखवतो. हे दोन खुबे गावले. तर खुबे काढूची ना एक कला असता. खुबे ना वरती नसतं, चिखलात हात घालून काढूचे लागतात. तर हे मी अशा प्रकारे आता खुबे काढतो, यानंतर तुमका दाखवतोय. तर बघा तो एक माका मोठो गावलो. अशा प्रकारे माका 3 खुबे गावले. हे बघा मस्तपैकी खुबे असत. तर या खुब्यांचा ना मटण मस्त लागता. खुबे काढले, अर्धा तास खुबे काढले, मस्त बुडार. आणि काढता काढता अजिबात त्या पाण्यासून वर येवसा वाटना. ते बघा मस्त पैकी खुबे गावले. हे बघा अर्धी पिशवी असे हे खुबे गावले. तर ही मजा असताना ती खुबे काढूची काढणारी जी असतात ना त्यांकाच माहिती असतं. आम्ही आमच्या बालपणी खुबे काढू, त्यामुळे माका ती माहिती होती म्हणून मी इतके खुबे काढले. तर माका अजून काढींसारखे वाटतं. आता माशांका कांडाला लावला, बघूया मासे किती इले ते. हे खुबे वेळसर ठेवतोय, भिजाक तर झाला, बरा वाटला, थंडगार वाटला मस्त. तर हे मासे गावले ते तुमका मासे दाखवतं. हे बघा ताजे फडफडीत. आज असा बुधवार आणि ही वक्ताची तयारी झाली. तर बघा कसे ताजे फडफडीत असे मासे असत. ह्यो असा मळवो, ह्यो असा खवळो, शंगटी असे हे मासे असत. तर हे मासे असतात ना, थोडे जरी गावले ना तरी एका वक्ताची सोय जाता. आणि नदीचे मासे स्वच्छ असतात आणि सुंदर असतात चवी. तर हे बघा इतके आता हे खुबे गावले, थोडे मोठे असत हे आणि बाकीचे असत ते लहान लहान असत. तर ह्याच्यातली माष्टा जे असतात ना, लहान जरी असले तरी आताशी माष्टा भरीव असतात. तर इतके हे खुबे गावले, हे मासे गावले, साये मासे. चला तर आता ह्याचा टिकला करूया मस्तपैकी खुब्यांचा.
चला तर हे असत खुबे, हे खुबे मी मस्त पैकी घेऊन येलोय. थंयसर तुमका जास्त दाखवूक मिळाक ना, कारण कसा होता पाणी यात नदीच्या पाण्यात कॅमेरा धरू येणार नाही, मोबाईल खराब होतात, पाण्यात बिण्यात पडलो तर त्याची भीती असता जास्त. तर खुबे कसे काढतात ते तर मी तुमका दाखवलंय. आता हे खुबे ना मी घेऊन येलंय. 2 दिवस मी हे खुबे ठेवलंय. ते ठेवलंय कसे ते सांगते. हे खुबे ना 15 दिवस अगदी मस्तपैकी आरामात आपल्या घरात राहू शकतात. तर हे मात्र ठेवताना त्यांची काळजी घेऊ बाई. आधी पहिले हाडल्यानंतर ते स्वच्छ धुऊ बाई, 10-15 वेळा धुऊ बाई, कारण ते चिखलात असतात खुबे. आणि त्याच्यानंतर ते लगेच कधी करता कामा नये, ते ठेवू बाई 2 दिवस. म्हणजे त्याच्या पोटातली जी घाण असता, चिखल जो असताना तो खूप म्हणजे सोडता बाहेर. त्यामुळे त्याच्यातले जो चिखल असतात म्हणजे रापट जो आपण असताना आता बाहेर निघत जाता. आणि ठेवताना कसे ठेवू गये तर असे पसरट भांड्यात एखाद्या ठेवू गये, स्वच्छ पाण्यात, कारण ते गोड्या पाण्यातले असतात. नदीत पाणी आमच्या गोडा असा, त्यामुळे हे राहू शकतात खूप. आणि खाऱ्या पाण्यातला जो असताना आता वर काढल्यानंतर जास्त राहणार नाही. आता मुळे असतं, तिसरे असतं, ते आपल्याकडे जास्त दिवस राहू शकणार नाही. तर हे ह्या खुब्यांचं तसं नाही. हे खुबे 15 दिवस आरामशीर राहू शकतात. रोज मात्र त्याचा पाणी बदलीत राहावं. रोज पाणी बदलत राहला ना, ताजा पाणी येतं, मस्त आरामात हे खुबे राहतं. तर अशा प्रकारे हे मी आता खुबे स्वच्छ धुवून घेते. आणि त्याच्यानंतर पुढे काय करतोय तर तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आता काय करतोय, हे खुबे परत ना 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. हे आधी मी धुलोय, रोज मी त्याच्यातला पाणी काढलंय, त्यामुळे काय प्रश्नच नाही. आपण तरी सुद्धा आता उकडत ठेवताना 2-3 वेळा धुवून घेऊया. चला तर बघूया आता. हे खुबे ना मी आता स्वच्छ धुवून घेतलंय. तर ह्याच्यात ना आता जास्त उकडत घालताना पाणी घालायचं नसतं. आता अंगाबरोबर पाणी घालायचं असतं. आता उकडत ठेवूया चला. तर या खुब्यात ना मी आता थोडं पाणी घालते. अगदी पटकन उकडतात. या पाणी गरम झाला ना तर खुबे तोंडा उघडतात. उतरून घेऊ गई आणि त्याच्यातली माष्टा काढू गई. आता हे ठेवतोय चुलीवर उकडत. तर आता आग केलं, ह्याच्यावर ठेवूया झाकण, का पटकन उब लागतली. तर मी या खुब्याच्या माष्टांका आता वाटाप कसा काढलाय का तुमका दाखवतोय. हे बघा, खोबरा असा, कोथंबीर असा, कांदो हा, लसूण हा, आला, तर असा वाटाप असा. आम्ही ज्या पूर्वी करू, माझ्या लहानपणी जे मी खुब्या आणि ना आणि मी करे तसाच वाटाप मी केला. ह्याच्यात मी टोमॅटो घालूचो ना, तर घालतलंय सोला. तर माझी आई होती ना, ती सुद्धा असाच करी, ह्या पद्धतीत करी. आणि खुब्याची माष्ट इतकी सुंदर लागतात ना. तर दुसरी आला लसूण पेस्ट घालूची काही गरज नाही. प्रत्येक गोष्टीत आम्ही आला लसूण पेस्ट जर घालीत गेलो ना तर त्याची चव एकच लागतात. त्या सांबाऱ्याची जर आपण चव घ्यायची असली ना तर आला लसूण पेस्ट असताना ती काही गोष्टींना ना घालता कामा नये. ती लसूण आणि आला ह्या पद्धतीत घालायचा वाटपात. मग आता मस्तपैकी असा मिळान येताला. तर आता खुब्याची माष्टा करण्यासाठी होई ती बटाटे. तर एक बटाटी या साल काढून मी ती बारीक कापून घेतलं. तर आता फोडणीसाठी कांदो असा आणि कोथिंबीर असा. तर ह्या आता मी ना भाजून घेतोय, वाटून घेतोय, कारण व्हिडिओ जातलो मोठो, त्यामुळे ह्या तुमका सगळा दाखवत बसणे नाही मी, माका वेळ नाही असा. आणि आतासा काय झाला, 4 दिवसात अशी गंमत झाली आहे. माझा काम तर खूप वाढला. पाऊस तर असता आमच्याकडे कोकणात, कधीही पाऊस लागता. त्यामुळे मिरची पटकन सुकत घातली आणि सोला हातात घेतली, रतांबे फोडूक तर वेळ मिळणार नाही.
बऱ्याच जणांचं म्हणणं असताना ताई फोन उचलणार नाही, माका बोलायची आवड असा तुमच्याबरोबर, माका बोलायचाच असा, पण माका वेळ मिळणार नाही, त्यामुळे माका समजावून घ्या, राग धरू नका, फोन उचलणार नाही म्हणा. नाहीतर काय काय जणांचा म्हणणं असता त्यावेळी फोन कसे उचला, आता फोन उचलणार नाही. तर त्यावेळी इतकी कामं नाही होती. आता ह्या पावसाचा शेवटचा महिना असा, त्यामुळे आताशी कामं भरपूरच असत. तर मी तुमच्याबरोबर बोलान आणि तुमका भेटान, पण कोणाकोणा येऊची इच्छा असता पण योग मिळणार नाही. घराचा काम थोडा काढला, घरात सगळी अडचण झाली आहे. तुम्ही जर येलात तर माका हसताला, तर पुढे पुढे मी व्हिडिओ करत राहतले आणि त्यावेळी तुमका मी सांगतले कधी माझ्याकडे योग आहे. आता तोपर्यंत माका समजावून घ्या, इतक्याच फक्त. तर चला आता मी खोबरा भाजून घेते, वाटून घेते आणि खुबे बघूया उकाडले काय. चला तर बघूया खुबे उकाडले काय. बघा कशी मस्तपैकी खुब्यांनी तोंडा उघडली ती बघा, बरी माष्टा असत. आता असे खुबे जे असतात ना ते भरीव असतात. तर ह्या गरम असा तरी मी हातात धरलंय बघा. गळोबर पाणी आत हे खुबे मी बसान काढले, कारण माका सवय होती, त्यामुळे त्या माका शक्य झाला. तरी खुबे असत ना ते मी आता उतरून घेते आधी खाली, थंड जाऊ आणि त्याच्यातली नंतर माष्टा काढू होईल. तर एक खुबे असत ना ते काढूची सवय होई. माका तर बालपणापासून नदीची आमका सवय होती, त्यामुळे आमका आमच्या नदीतला खय उतार असा, खय खोल असा किंवा खय कमी पाणी हा ह्या आमका कळा. त्यामुळे त्या माका शक्य झाला. कोणाकडे जाऊ कसं जमना नाही, नवीन माणसांका आता जमना नाही, कारण नदीत वगीत पाय घालता का म्हणे आपणा कोण कशी आहे ती माहिती होईया तरच त्यांनी नदीत उतरायचा, नाहीतर उतारता कामा नये. नाहीतर कोण तुम्ही ह्या माझा बघून जर जाशात तर फसशात हा. तर जातालाच कोण ह्या गावातली कोणतरी आपल्या ज्यांका माहिती असतली तीच जातली, वगीत कोणही जाऊचे ना, बाहेरची लोक येऊन जाऊची ना. तर पाण्याकडे थोडा सांभाळून करू गया. आता पाणी जास्त नसता, पाणी बांधलेला असा. तर हे खुबे असत ना ते मी कमारभर पाण्यात अगदी उतारले ना त्यावेळी कमारभर पाणी होता, कमरेच्या वरती. मग त्या पाण्यात आपण बसला ना तर इथपर्यंत पाणी हे होता, म्हणजे बसान. तर त्या पाण्यात बसान मी हे खुबे रापान काढले, कारण माका त्याची सवय होती. आम्ही ना त्यावेळी पोरा वाडीतली मिळान खुब्यांका जाऊ, एकामेकाक विचारू गो जाऊया खुब्यांका काय, अशी तयार जाऊ. आणि 7-8 पोरगी अशी एकटी तुकटी आम्ही कधी तेव्हा जाऊ ना, 7-8 पोरगी अशी मैत्रिणी मिळान टोपले घेऊ पेच खालो का आम्ही खुब्यांका गेलो का 3 वाजता मस्तपैकी आम्ही टोपलीवर खुबे घेऊन येऊ आणि त्यांनी वगत भागा. आणि असा या सुंदर टिकला जाता ना खुब्याचा, तर त्याची माका आठवण येईल म्हणून मी मुद्दाम गेलोय आणि नदीतले खुबे घेऊन येले. ते आता थंड जाऊ नये मग माष्टा काढून घेऊया. माष्टा काढून घेतल्यावर तुमका मी दाखवते, तर माष्टा कशी काढतात थोडक्यात ती दाखवते तुमका आता मी. तरी बघा, तरी खुबे असत ना ते आता थोडे थंड झाले होते. तरी बघा तुमका थोडक्यात मी आता याची माष्टा कशी काढतात ती दाखवते. तरी खूप असा ना ह्या मासाट असताना आता सुटलेला असताय बघा, ही शिंपली असता, ही टाकून द्यायची. आम्ही त्यावेळी काय करू, हे शिंपली जमा करू आणि एका जागेवर झाडाखाली अशी आम्ही टाकू. नाहीतर एखादा माडाचा झाड असायचा किंवा लागता झाड असायचा, त्याका अशी नजार बिजार लागताना म्हणा शेण लाव पूर्ण असा त्या झाडाक गोल आणि हे शिंपले चिकटव, तर असे सुंदर असे शिंपले दिसतात. तर हे टाकून देऊ या मात्र. तरी बघा ही काही माष्टा असतात ना ती पडलेली असतात. तर आताशे खुबे असत ना ते भरीव असत आणि कसा मासाट असता बघा या मस्तपैकी. बघा ह्या मात्र कापू घ्या, कापल्यानंतर त्या खाऊक बरा पडता, ना तर ह्या अख्ख्या चावाक जरा त्रास जाता. तर ह्याच्यातला पाणी जा असा ना, कोणाक जर पाणी घ्यायचा असला ना तर ते खुबे असतं ते स्वच्छ धुवू घे आणि असा पाणी येऊ घ्या बघा. आणि त्या पाणी थोडा घ्यायचा, जास्त घेता का माने, कारण त्याच्यात चव असता म्हणून, जी काय सत्व असताना तर ह्याच्यात असता म्हणून ते स्वच्छ आधी धुवू. तर तेव्हा ना आम्ही वाडीतली पोरा मिळान ना नदीवर जाऊ. आमचा त्यावेळी कसा जास्त असा घरात रावणा नसायचा, शेतीच आमची नदीच्याकडे असल्यामुळे शेंगदाणो म्हणा, मिरची म्हणा, चवळी म्हणा, भाजीपालो म्हणा, काही ज्या असत ना तर सगळा त्या नदीवर धूप घेऊन जाऊ. जाताना कपडे घेऊन गेले, आंघोळीचे कपडे, जे घरात धुवचे कपडे असलेले ते गोडदे म्हणा काय म्हणा, सगळं आमच्या नदीवर. अशी पोरा मिळान आम्ही 10-12 जण पोरा मिळान नदीवर गेलो का मस्त मजा मस्ती. नदीत पोहणे, जरी पोहाक नाही तरी मुद्दाम हात ते असे करून दाखवला आणि पोहला
तर अशी मजा करू, ती बालपणीची आठवण असा. जर माझ्या मैत्रिणी पण व्हिडिओ बघत अशा तर हे आठवणी मी तुमका मुद्दाम शेअर करते, तर माका कमेंट नक्की करा नदीवरच्या आठवणी असत ते. तर अशा प्रकारे खुबे असत. तर ही आता सगळी माष्टा काढून घेऊया. सगळी माष्टा काढून घेतल्यावर तुमका दाखवते मी. चला तर खुब्यांची साला बघा किती असत ती, आणि माष्टा बघा किती असत ते. ही माष्टा असत ना तरी ही किलोभर तर असतच मस्तपैकी बघा. सुंदर अशी ही माष्टा असत. तर हीच माष्टा जर विकत तुम्ही हाडूक गेलात, ही आधी गावनतच ना कोणतरी नदीच्या कडेनी काढणारे असतात, पण ते सहसे देणत नाही. आणि जर विकत घेऊन गेलात तर ह्या माष्टांका 1000 रुपये देऊ आहे. तर ह्या असा आपल्या मेहनतीचा फळ. आपण मेहनत जी करतो त्याचा फळ हे असा गावता. आता माका काढू गेले म्हणून मी काढले, हे विकत घेऊन गेलेला तर ह्या का पैसे वळे असते. तर अशा प्रकारे हे खुब्यांचे माष्टा असत. तर कसा माहिती आहे, ही आता एकदा पाणी घालून की ना, काही समजा रेती चुकून जर रवलो तर एकदा पाणी घालून मी स्वच्छ धुवून घेतोय. जास्त धुता कामाने एकदा धुऊ गई फक्त. आणि मोठी असली ना तर त्याचे 2 तुकडे करू गई, मग ते खाताना जरा बरे पडतात. रेसिपी असत ना ते मी सांगल्याप्रमाणे त्यावेळी आम्ही माडाक लाव, आता काय कोण माडाक लावणार नाही, तर त्यांचा काय उपयोग नसता. तर आपण ते फेकून द्यावे. आणि त्याच्यात रवलाला ह्या पाणी असतात. ज्याका कोणाक आता पाणी आवडता ती पाणी घेतात, नाहीतर ह्या पाणी एखाद्या झाडाक घालायचा. तर हे असा पांढरा पाणी असं ह्या बघा. पण आवडीवर प्रश्न असतात, ह्या प्रत्येकाक आवडता असं नाही. तरी हे माष्टा असत ना ते आता धुवून घेते, नंतर बारीक कापते आणि फोडणी घालताना तुमका मी दाखवते. चला तर. तरी मोठी मोठी माष्टा असत ना ती मी आता 2 तुकडे करून घेतोय, कारण त्यांना मीठ मसालो आणि चव बरी आणि खाताना पचनाक बरी. तरी ही मोठी माष्टा असतात ना ती अगदी मस्त लागतं. आणि पूर्वी ना काय करी, खुबे जास्त गावले ना आमच्या गावात, म्हणजे पिंगुळी गावात खुबे जास्त गावले काय लोक काय करीत, हे खुबे ना हळद घालून उकडले ना काय थोडासा मीठ टाकीत आणि मग ना ते एका जाड दोऱ्यात गुतत. आणि असे त्याचे कांद्याची शिकळी बघा कसे करतं, किंवा माळ एखादी ओवून बघा कशी माळ तयार करतं, तसे माळे ना उन्हात सुकयत. तेव्हा मात्र ऊन भरपूर होया, कारण ते आमरूस असे होऊ देता कामा नये. आणि त्याचा पावसात वापर करीत असे खुबे ना सुकवून ठेत. आणि ते इतके सुंदर लागत ना, ते आठवणी माझ्याकडे असत. तर आता कसं असा, आता आमका जाऊ गणा नाही, तर त्या वक्ताचे जे आठवणी असतात ना ते ताजे जातात. आणि म्हण असा ती एक, गेले ते दिवस आणि रवले ते आठवणी. तर त्या आठवणींनी आता पोट भरू वया. आठवणी ज्या असतात ते मनासमोर हाडू वये आणि त्याच्यात आता समाधान मानू वया, अशी आता तरा झालेली असा. आता काय त्याच्यातला रवलेलं नाही असा. चला तर माष्टा कापून झाली आणि वाटाप काढून झाला आणि सगळी आता मी ही तयारी केली. तर तुमका एकदा परत दाखवतोय. तर ह्या बघा, ह्या असा वाटाप. आता वाटाप काढताना काय काय मी घेतलेलं आहे तर तुमका दाखवलंय, पण भाजताना मी दाखवू नाही. तर भाजलंय कशा पद्धतीत ता तुमका थोडक्यात सांगते मी, अरे तुमका सुद्धा कळावं आणि तिची चव येऊ होईल. तर पहिला मी भाजताना सगळ्यात पहिली टाकलंय ती लसूण, तेलाशिवाय ती थोडी भाजून घ्यायची लसूण, मग तिचा उघरटपणा जाता. त्याच्यानंतर लसूण भाजली काय त्याच लसणीत आपण कांदो घालायचो. कांदो थोडं भाजलो का त्याच्यानंतर थोडा होया तर तेल घालायचा आणि कांदो बरोबर भाजून घ्यायचो. त्याच्यानंतर खोबरा घालायचा. खोबरा पूर्ण भाजला का उतरूच्या आधी 2 मिनटं आल्याचे तुकडे टाकायचे. कोथिंबीरचे जे देठ घेतलेलं आहे ना ते मी टाकलंय. तर तुम्ही म्हणशा सगळा एकदम टाकतोय काय, तर ती माझी पद्धत नाही असा. मी जी ही पद्धत सांगलाय त्याप्रमाणे जर तुम्ही केलात तर अजून सुंदर होईल. आणि तुम्ही मुद्दाम करून बघा, तुम्ही ते माझे जे पद्धती असतात ते वापरतात आणि मला सांगतात, तर मला खूप आवडतात. तर ही एक पद्धत मुद्दाम आता वापरा. आणि वाटताना मी काय केलं, तर ह्या खोबऱ्यात वाटताना मी माझो मालवणी मसालो, हे बघा तुमका देतोय तो मसालो मी फक्त त्या वाटपात टाकलंय आणि त्या वाटा मी वाटून घेतलंय. तर ती ता मी काय टाकलंय काय तुमका सांगते. तर ह्या खोबराचा असा की ना, तो ह्याच्यात 1 चमचो मसालो टाकलो ना का सगळा आता तिखट मिळान येता.
आणि आपण फोडणेक जेव्हा टाकतो तर वरच्यावर रावता म्हणून मी 1 चमचो हो मसालो वाटपाट टाकून वाटून घेतलंय. तर अशा प्रकारे ह्या वाटप असा. तर ह्या तुमका मी सांगलंय कांदो फोडणीसाठी असा. आता त्याच्यात मी 2 सोला टाकतलंय. मी टोमॅटो घेऊन नाही. तर ही हळद असा तुमका दिलेली ही हळद असा. तर आता भांडं ठेवूया चुलीवर. तर ह्या असा स्टीलची कढई असा ही मी ह्या करण्यासाठी घेतोय. तर ही असा तुमका दिलेली गावठी हळद. तर ह्यो असा तुमका दिलेलो मालवणी मसालो. आता ह्याच्यात टाकतोय बटाटो. आता टाकतोय माष्टा. तरी आता मी तेलात फोडणीत टाकलेल्या तेलात हळद मसालो आणि बटाटो टाकले. त्याच्यावर माष्ट टाकले. आता ह्या सगळा बरा तेलात भाजून घेऊया. तर आता चवीपुरता मीठ. तर कोथिंबीर टाकतोय. अशी कोथिंबीर टाकली तर चव बरी येतात. पण टोमॅटो आवडतात आणि टोमॅटो टाकलो तरी काय नाही. आता नाही आवडणार ह्याच्यात मी नाही टाकू. तर ह्याच्यात आता मी सगळा घातलं. तर ह्या माष्टा धुतलेला पाणी म्हणजे खूपही उकडलेला पाणी नाही असा. तर माष्टा काढून धुतलेला ह्या पाणी असा तर मी गाळून घेतलंय. तर ह्याच्यात सत्व असतात. त्या पाणी मी आता या फोडणीच्या खुड्यात उकडत घालतोय. म्हणजे ही माष्टा असत ना ती उकडा होई बरी. ती उकाडलेली नसतं. तर या पाणी जे असताना माष्टा धुतलेला हा कधी टाकता कामा नाही. कारण त्याच्यातच सत्व असतं सगळा. तर अजून थोडासा मी पाणी घालतोय आणि ती उकडत ठेवते. आणि सगळ्यात शेवटी घालतले मी ती कोकमा. तर आता ह्याच्यात ना हळद इतक्या मी पाणी घातले. तर आता ना ही मटणासारखी शिजवूया. आता ती कच्ची राहतली. कारण उकडताना जास्त शिजवणं नाही आम्ही. ते फक्त खुव्याची तोंडा उघडीपर्यंतच शिजवले जातात. तरी आता बऱ्यापैकी शिजावं. तर मी शिजत ठेवते. त्याच्यावर ठेवते झाकणे. पण उमळान जाऊ मात्र देता कामा नाही. आता बघूया झाकण काढू. तर आता टाकूया त्याच्यात सोला. तरी बघा तुमका दिलेली ही सोला असेल. तर ह्या सोलातली मी काही सोला आता आंबटपणापुरती ह्याच्यात घालते. मी आधी घालूक नाही का तर खूप राप येतो नवीन सोला असत. त्यामुळे आता ही म्हणजे अर्धी कच्ची अशी शिजल्यावर मी सोला टाकतो. तरी असंच सोला आमच्याकडे जी सोला गावतं ती ही सोला बरीच सोला गेली. बऱ्याच ताई दादाने ऑर्डर केली आणि आम्ही दिली. तर ह्यो असा आगळसुद्धा मस्तपैकी असा. तर वरती स्क्रीनवर नंबर देतो त्याच्यावर ऑर्डर करा. आणि ही आता अजून थोडं वेळ शिजाने म्हणजे त्याच्यातली अजून बटाटी शिजाक नाही असा. हे बघा अजून बटाटी शिजाक नाही. त्यामुळे शिजाले.
चला तर बघूया शिरला काय. वारा बघा काय सुंदर लागता, मस्तच वारा सुटला. आणि आज पाऊस नाही असा. पाणी आता शाप आटला ह्याच्यातला. आता वाटपाचा नवीन पाणी घालू गया. पाणी असा अंगावर असा नाही घालू. आणि आता घालूया वाटा. मस्तपैकी शिजला, बटाटी शिजली, नाश्ता शिजली असलेली. तर करताना कसा माहिती आहे, एकदम पातळ करता कामा नये. असा जाडसरच करू गया, थपथपीत करू गया, नाहीतर एकदम सुक्या करू गया. तर मी आता थपथपीत करतले, म्हणजे ह्याच्याबरोबर चपाती खाली तरी चालता आणि भात जेवलो कोल जाऊन तरी चालता. थोडा पाणी घालूया. रानपेन जे असतात ते मन लावून जर जेवण करू लागली तर तिच्या हातचा काही केलेला असा मस्त जाता. करताना मात्र आवडीन करू वया, मनान करू वया. आणि खाऊची आवड होय. मुळात आधी ज्या रानपेनी केना करणाऱ्या खाऊची आवड असली तर ता बरा जाता. नाही तर दुसऱ्यासाठी केलेला जा असता ता असा बरा जाणार नाही. कारण आपणाक खाऊची आवड नसता आणि आपण करताना करतो तर दुसऱ्यासाठी. तर आता ह्या ना माकाचा सवय थपथपीत खाव असं मी केलं, तरी आता थोडा वेळ शिजावून दे. तर आता तुमका दिलेलं आगळ हीच असा बाटली, तर मी आता तिची सोलकडी करून दाखवते. तर ही बाटली आहे ना, थोडा म्हणजे जो थर असता आगळाचा जाळ तो खाली बसलेलो असता. करताना आगळ वापरताना थोडी हलवली काय ती नंतर आपण घालायचो तो आगळ. तर ह्यो आगळ तो आता मी चमच्यात काढतोय. आता हे बघा सोलकडीचा रस मी करून ठेवलंय. आता तुम्ही म्हणताल ह्याच्यात काय असा, तर आला, लसूण, मिरची, कोथिंबीर असा सगळा असा आणि खोबरा. तर ह्याच्यात माका होय तितको आता मी आगळ घालतोय. आगळा तो कडक असा. तरी बघा मस्त अशी ही सोलकडी तुमका दिलेल्या आगळाची. तर ह्यो आगळ कोणाक जर होय असा तर वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि बुकिंग करा, ऑर्डर करा. चला तर बघूया शिजला काय. खुब्यांचा मटण मस्तपैकी असा टपीत झाला आणि पूर्वीची माझ्या बालपणीची आठवण जागी झाली. आज मी खातले खुब्याची माष्टा. तर कसा असा हे खुबे तुम्ही 5 स्टार हॉटेलात जर गेलात आणि ही डिश मागवलात तर तुमका काय थंय गावाची नाही, त्यासाठी कोकणात येवचा लागतला. आणि ज्यांच्या ज्यांच्या गावात नदी असत थंय शोधूक जावचा लागतला. तर चला तर कोकणात यावा आणि तुमच्या गावात जैसर खैसर नदी असत आणि त्या नदीत खुबे गावतात थैसर शोधूक जावा आणि मस्तपैकी असा तिकला करा. तर आता उतरून घेते. तर खुब्याचा मटण बघूया कसा झाला होता. पुढे करत आहे जेव्हा आणि माका सांगा खुब्याचा मटण तिथला कसा झाला आता. कशी झाली बघूया. सुंदर झाली. तुम्ही कधी खाल्लेला आहे का? नाही कधी. आमच्याकडे नदीच नाही, त्याच्यामुळे खाऊकच गावणार नाही. काल गेलोय माहेर असून आणलोय म्हणाने खाऊक गावली. खाया होता सुंदर आता झालं. खाऊन बघताय तर मस्त झाले ना. मस्त झालं. मी पण एक खूप वर्षांनी खाल्लं. आम्ही पहिली ना लय नदीत जाऊ आणि एक खुबे शोधून घेऊन येऊ आणि मस्त पैकी तिकला करीत घरात. तितक्या एक वगात बघा
मस्त सुंदर. सोलकढी सुद्धा एक नंबर झाली आहे, आंबट होई तशी. तर अशा प्रकारे ह्या जेवण असा आज खुब्याचा तिकला. तुम्ही पण जेव घ्यावा. तुमच्या गावात जर नदी असले तर जावा, खुबे काढा आणि मस्तपैकी असा या तिकला करा, खावा. आणि हो, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.